औरंगाबाद पूर्वमधून 14,216 मतांची लीड घेत शिवसेना भाजप युतीचे उमेदवार अतुल सावे यांनी एमएमसी पाणीपत करत पुन्हा एकदा आपला विजय संपादन केलाय. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक सर्वात जास्त लक्ष लागून असलेल्या औरंगाबाद पूर्व मतदारसंघातून मध्य फेरीनंतर भाजपचे अतुल सावे यांनी मतांची लीड घेत एमएमसी डॉक्टर गफार कादरी यांचा पुन्हा एकदा पराभव केला. अटीतटीच्या या असणाऱ्या लढतीमध्ये सावेंनी विजय मिळवताच त्यांच्या मतदारसंघात शिवसेना भाजपच्या कार्यकर्त्यांनी गुलाल अंगावर घेत मोठ्या प्रमाणावर जल्लोष केला. पोस्टल मतदानाला जेव्हा सुरुवात झाली तेव्हापासून एमएमसी कादरी यांनी सुरुवातीपासूनच मतांची लीड आपल्याकडे ठेवली, त्यामुळे या मतदारसंघात एमएमसीचा विजय नक्की समजला जात होता. मुस्लिम बहुल भागातून मतमोजणी सुरू करण्यात आल्यानं ही लीड त्यांनी कायम ठेवली. सुरुवातीच्या 14 फेऱ्यांमध्ये लीड घेण्यास सुरुवात केली, मात्र त्यानंतर निवडणुकीचा निकाल बदलत गेला. त्यानंतर फेऱ्यांमध्ये अतुल सावे यांनी जोरदार कमबॅक करत लीड घेण्यास सुरुवात केली. ही लीड अखेरपर्यंत त्यांनी कायम ठेवली. 2014 निवडणुकीप्रमाणेच याही निवडणुकीत सावेंना सरते शेवटी लीड मिळाल्याचं पाहायला मिळालं, त्यामुळे या मतदारसंघात चांगलीच टक्कर पाहण्यास मिळाली. शिवसेना आणि भाजप एकत्र लढल्यानं यावेळी सावेंनी मागच्या निवडणुकीपेक्षा 3 पट अधिक मत घेत एमएमचा पराभव केलाय. या विधानसभेत अतुल सावे यांना 94,187 इतकी मत पडली आहे, तर एमआयएमचे उमेदवार डॉक्टर गफार कादरी यांना 79,971 मत मिळाले. रंजकतेने पूर्ण झालेल्या या निवडणुकीत अखेर भाजपाचे अतुल सावे यांनी 14,216 मत घेत दुसऱ्यांदा विजयाची मोहोर पूर्व मतदारसंघात उमटवली आहे. यावेळी बोलताना सावे यांनी सांगितलं की मागील 5 वर्षात केलेल्या विकास कामामुळेच जनतेनं मला पुन्हा संधी दिली आहे. येणाऱ्या पुढील वर्षात आपण उद्योग, कामगार, शिक्षण आदी क्षेत्रात वेगवान काम करू, तसेच पुढील वर्षभरात पाण्याचा प्रश्न सुद्धा मार्गी लावण्यास भर देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. 2014 मध्ये संभाजीनगर औरंगाबाद पूर्वच्या सर्व जनतेने मला आशीर्वाद दिला होता. त्या आशीर्वादाच्या माध्यमातून 5 वर्ष या संभाजीनगर शहराची जनतेचे विविध प्रश्न घेऊन सरकारच्या दरबारी विधानभवनामध्ये मांडून त्याला सोडवण्याचा प्रयत्न केला. मागच्या 5 वर्षात रस्त्याचा प्रश्न असो, कचऱ्याचा प्रश्न असो किंवा 1680 कोटीची माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने जी पाण्याची योजना मंजूर करून आणली, आणि मागचे 5 वर्ष काम करत असताना माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धवजी ठाकरे साहेब, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आलो. या शहराचे विविध प्रश्न असो, मग ते उद्योजकांचे प्रश्न असो, कामगारांचे प्रश्न असो, व्यापाऱ्यांचे प्रश्न असो, शिक्षण क्षेत्रातले प्रश्न असो, विद्यार्थ्यांचे प्रश्न असो, असे सगळे प्रश्न नेहमी सोडवण्यामध्ये यश प्राप्त करू शकलो. आणि म्हणूनच यावेळेस सर्व मित्रपक्ष आमचे शिवसेना, आरपीआय, रसपा, शिवसंग्राम सर्वांच्या सहकार्याने आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीच्या सर्व पदाधिकारी सर्व कार्यकर्त्यांच्या सहकार्यामुळेच, आणि त्यांनी सर्वांनी मला सहकार्य केलं, म्हणून पुन्हा एकदा या संभाजीनगर पूर्वच्या सर्व नागरिकांनी मला पुन्हा एकदा भरघोस मतदान केलंय. आणि नक्कीच पुढचे 5 वर्ष या शहरातील सर्व समस्या ज्या काही असतील त्या पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करेन. या शहराला विकासाच्या मार्गाने कसं नेता येईल, या शहराचे विविध गोष्टी आज उद्योग खातं असो, कामगार क्षेत्र असो, शिक्षण क्षेत्र असो किंवा व्यापाऱ्यांचे क्षेत्र असो, या सगळ्यामध्ये काम करायचा प्रयत्न करेन. या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धवजी ठाकरे साहेब, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, आमचे माजी प्रदेश अध्यक्ष रावसाहेब पाटील दानवे या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने मी 5 वर्ष काम करत आलो. या पुढेही त्यांचं सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन या शहराच्या विकासासाठी जे काय करता येईल ते मी पूर्णपणे करीन. डीएमआयसीमध्ये जवळजवळ अजून नवीन 6 उद्योग आणण्याचा प्रयत्न करतोय, ज्याच्या माध्यमातून शहरातली बेरोजगारी दूर होईल, युवकांना काम मिळेल आणि या शहराचा विकास करण्याकरता पूर्णपणे प्रयत्न करू. जसं 80 ते 90 मध्ये हे संभाजीनगर शहर एशिया खंडातलं सर्वात झपाट्याने वाढणारं शहर होतं, तसंच पुन्हा एकदा या संभाजीनगर शहराला झपाट्याने वाढणारं शहर बनवण्याचा प्रयत्न.